फ्रूट्स बघा केवढे त्यांच्याकडे, बघा किती व्हरायटी आहे बघा. कसे ऑरेंज काय रेट आहे? 200 रुपये किलो. ऑरेंज 200 रुपये किलो. हे 100 रुपये. डाळिंब कसे? डाळिंब 160. डाळिंब 160. आणि ते आपलं ॲव्होकाडो? आवाकाडो 300 रुपये किलो. ॲव्होकाडो बघा 300 रुपये किलो. वा. आणि ॲपल? ॲपल 220. बघा हे सर्व फ्रूट मार्केट आहे बघा सर्व दादरचं. आणि इकडे सर्व भाजीवाले बसलेत बघा. काका हे ड्रॅगन फ्रूट कसे? 120 किलो. आणि हे कोणते आंबे आहेत? हा कोणता आंबा? हा लंगडा आहे, हा चौसा आहे. कसा किलो? 120 आहे, 100 रुपये किलो येणार कुठल्या पण घ्या. आणि इकडे बघा हे सुद्धा. कसं पाकिट आहे हा? 50. हा 50 रुपये. असाच अंदाजाने भरला आहे. भरपूर मोठा आहे बघा. 50 रुपयाला एवढं तर बापरे भरपूर झालं आहे. आणि मक्का कसा आहे? 50चे 3. अशी सर्व इकडे भाजी मार्केट आणि फ्रूट मार्केटची शॉपिंग होते बघा सर्व. आणि आमची पब्लिक तिकडे घेते बघा. आणि काजल तिकडे भाज्या घेते वाटतं. कोथिंबीर कशी आहे? कोथिंबीर 10 रुपये. आणि मेथी कशी आहे? 30 रुपये. काजल घ्यायची का? हे काजल घ्यायची का? हे बघा असे सर्व भाजी बिजीचं सर्व लोडिंग अनलोडिंग होत राहतात बघा इकडे. भरपूर सर्व मार्केट दुकानं. हो टोमॅटो कसे आहेत? 30 रुपये किलो. बघा भरपूर सर्व भाज्या आहेत. सर्व लाईनीतूनच भाज्यावाल्या बसलेल्या आहेत बघा सर्व. आणि टोमॅटो 30 रुपये किलो आहेत आपले. आणि आपल्या मार्केटला टोमॅटो 60 रुपये आहेत. आता बघा आमचे लेडीज लोक या नारळच्या इकडे गेलेत. छोटे नारळ आहेत ना? कसा नारळ आहे? 35, 38. हे 35, 38 आणि नाही हे कितने काय? 35. ये 35, 30, 28. 35, 30 आणि 28. आता बघा हे एकदम एक्झॉटिक जे आपले व्हेजिटेबल आहेत. हे शिमला मिर्च कसे? 400 रुपये किलो. 400 रुपये किलो. आणि ब्रॉकली? ब्रॉकली 200 रुपये किलो बघा. आणि सर्व एक्झॉटिक पण तिकडे आहेत बघा सर्व. आणि काका ते हे कितीला आहे? आलू नाही उसके पीछे 40 रुपये एक पॅकेट. आणि आलू छोटे? आलू छोटे 30. चेरी टोमॅटो. आणि हे बघा मशरूम पण इकडे 30 रुपयाला. 30 रुपये एक मशरूम. घ्यायचा का? घेऊया चला. कांद्याचं काका हे कसे किलो आहेत? 100ला 4 आहे. 100ला 4. आणि ती 100ला 3. आणि हे बटाटी 60 रुपये 60 रुपये अडीच किलो. आणि हे 80 रुपये 80 रुपये 2.5 किलो. बटाटी स्वस्त झाली आहेत ना. आणि लिंबू कसे? लिंबू आणि डायरेक्ट पोतं 50 किलोचं घ्यायचं असेल तर पोतं कसं? भाव सारखं आहे. भाव येईल तसं. हे कसे बोललेला तुम्ही? 100चे? हां. ये क्या ये कैसा मिलता है? 120 रुपये किलो. आणि जामुन कसे? जामुन 80 रुपये पाव. आधा किलो 140. 80 रुपये पाव. आधा किलो 140. हे बघा पूर्ण दादरचा भाजी मार्केट बघा केवढा मोठा आहे. आणि इकडे मम्मी बघा काय करते. चला आपले सबस्क्रायबर भेटलेत. काय नाव तुमचं? थँक्यू. काय घेता? पपया कैसा दिला पपया? ये अभी इनके हाथ में कितने वाला है? 80 रुपये. 80 रुपये. कडक नको, पिकलेला पाहिजे. आणि पेरू कसा? पेरू 100 रुपये किलो. 100 रुपये किलो. नाही आपल्याला कसं आहे? मस्त आहे एकदम. हे पण सबस्क्रायबर होते हे. चला आम्हाला भाजी मार्केटला आला की भरपूर सबस्क्रायबर भेटतील. चला या. आता हे लसूण मार्केट आहे पूर्ण.
हे लसूण कसं आहे? 120 120 किलो जाड लसूण आहे बघा. आणि 140 120 140. आणि ते पाकळी, हे पाकळी पाकड़ी ऐसी है 140 रुपये किलो. 140. हे सर्व 160 वाली है 180 वाली है, 180 160 140. 140. आणि हे पाकड़ी 120 रुपये किलो है. आपल्याला ते 2 किलो. घेऊ हा, पिशवी जाडी ठेवायची सोडून. 2 किलो द्या मला ते. आणि कांदे बटाटे काय रेट आहे? कांदे बटाट्याचा रेट काय आहे? 100ला 4 किलो कांदे आहे मीडियम. हा. 100ला 3. ते बघा कांदे घेऊन आले तिकडे होलसेल. हे बघा लसूणचे पण सर्व रेट बघितलात ना, एकदम स्वस्त आहे. 10 किलो 250 रुपये. हे सर्व ब्रिजच्या खाली मार्केट आहे बघा. हे बघा 5 रुपयाला फक्त. याच्याकडे आलं बघा 100 रुपये किलो आहे ना. सुक्का आहे 100 रुपये किलो. चला आता तुम्ही दादरच्या मेन ठिकाणी पोचलेला आहेत. गर्दी बघा किती आहे ना. चला इकडे जायचं, फुल मार्केट इकडे आहे, इकडे जाऊया चला. मार्केटला क्राऊड बघा केवढी आहे, भरपूर क्राऊड आहे. चला हे बघा फ्लावर मार्केटला गर्दी बघा किती पुढे तिकडे. तेपर्यंत आम्ही इथे काय काय आहे ना हे सर्व घेतो. लस्सी सोडा बिडा सर्व. चला घ्या घ्या एक एक घ्या. बाजार फिरून झाला की इथे यायचं, थंड थंड ज्यूस प्यायचं. आता तरी थोडी काजल, आता थोडी गर्दी कमी झाली आहे ना. तू काय घेतला? लेमन. आणि मी जलजिरा घेतला बा, जलजिरा. वाव एकदम छान बघा. हे कसा किलो आहे? कैसा किलो आहे? 50 रुपये किलो. 50 रुपये किलो मिक्स. काजल घ्यायचे का? बघा फुल मार्केट बघा केवढा मोठा आहे बघा. हे कसे हो? 30-35 का आधा. 25 का आधा, 30 का आधा. 30 पाव 50 का आधा. बघा फुल मार्केट केवढा क्राऊडेड आहे बघा. हे बघा किती सर्व फुलं आहेत बघा, सर्व वेगवेगळे व्हरायटीचे. आपण ह्याचा रेट विचारूया. हे कैसा दिये? 8 रुपये डझन. 60 रुपये डझन आहे बघा. ये गुलाब कैसा है? 50 का 60 का. 50 रुपये पाव. बघा जेवढं पाहिजे तेवढे फुलं आहेत बघा, स्वस्त आहे एकदम मस्त. आणि आमचे पब्लिक बघा मध्ये मध्ये जिकडे पाहिजे तिकडे फुलं घेते सर्व. काय घेत आहे काजल? काय घेतलं? काय हे सुंदर आहे ना एकदम, व्हाईट व्हाईट. 50 रुपये अर्धा किलो बघा, मस्त एकदम. इकडे भरपूर व्हरायटी आहे सर्व. कोणाची ॲनिव्हर्सरी असेल तर गुलाब आहेत. हे बघा इकडे फुलगुच्छे पण आहेत. पाहिजे का काजल फुलगुच्छा? हां पाहिजे का बुके? इकडे सर्व तेच बनवतात वाटतं सर्व ना. हे बघा इथे हार विचारले आम्ही. हे बघा हे मोठे 200 रुपये. 200 रुपयाला आहेत. हा, आणि आपण
आपल्या इथे घेतले तर 400, 300, 500 रुपये सांगतात. 500 रुपये सांगतो. ते 200 रुपयाला आहेत बघा. हे बघा, हे दिसतात, हे 200 रुपयाला आहे. कुठचे पण 200 रुपये. छोटेवाले वाटतं. छोटे का हे वाले? ते सर्व हे 100 रुपये. ऊपरवाला कितने वाला आहे? 250. म्हणजे चांगलं आहे ते. नाही तर त्या शॉपमधून घेतलं की 500-1000 रुपये, माहिती आहे ना. म्हणून 1000 रुपये किलो घेतात. हां, मार्केट एकदम स्वस्त आहे. हे 150-200 आणि हे वरती 250 प्रमाणे बघा. एकदम मस्त. हे बघा, हे हार आहेत ते 200 रुपयाला आहेत ना. आणि फ्रेश फुले आहेत, ताजेवाले आहेत ते. अजून एक मार्केट आहे इकडे, दाखव का कोणता? बघा इकडे दादरचा मनीष मार्केट. हे बघ, हे सर्व आर्टिफिशियलच आहे सर्व. हे बघा, दादरलाच फुल मार्केटच्या जरा पुढे आलं तर हे सर्व आर्टिफिशियलचं पण आहे बघा, वेगवेगळं. इथे सर्व त्यांचे ते बघा, नकली गजरे लावलेले आहेत, ते हँगिंग सर्व लावलेले आहे सर्व. नमस्ते. आज मी ताईची रेसिपी मी बनवून दाखवते. ताई नेहमी बनवते आणि ते तिने बनवलेलं होतं ते पप्पूला आवडलं. ते संपलं. आता पप्पू म्हणाला की मला कसं करते ते करून दाखव. बरोबर ना. मग ते आता मी तिच्याकडून सगळं साहित्य काढून घेतलंय आणि आता ते मी बनवायला घेतलंय. म्हटले मला पण शिकायला पाहिजे ना. हे बघ, हे मिरची अशी लांब मिरची असतात ना. हा, बिना तिखट असतात ती. तिखट नसतात ती घ्यायची. आणि हे 2 लिंबू घेतले आहे. ओके. आणि ही त्यांच्या गावातली रेसिपी. ह्यांच्या गावात असं साईडला करतात ते. अशी साईड करतात. तुमचं गाव कुठे साहेब? पंढरपूर. अरे वा. आणि शेंगदाण्याचं कूट. ओके. ह्याला लोणचं बोलतात का काय बोलतात? चटणी बोलतात? नाही, लिंबू लोणचं. लिंबूचं लोणचं. हा, मिरची लिंबूचं लोणचं. आणि एवढी लसूण घ्यायची. हा, आणि मीठ चवीपुरतं. आणि फोडणीसाठी जिरं आणि कढीपत्ता. चालेल. आता मी तेल टाकते. आपलं कढई तापलेली आहे. हा, तेल टाकूया आपण. अर्धा तेल टाकला, थोडासा. आता त्याच्यामध्ये मी जिरं टाकते, थोडं अर्धा चमचा जिरं आहे. आता जिऱ्यानंतर आपण टाकतो त्याच्यात कढीपत्ता. म्हणजे असं चांगलं उडाला पाहिजे दुसऱ्यांच्या अंगावरती. बरोबर आहे ना. सरसरला पाहिजे. ओके. म्हणजे ही पंढरपूरची रेसिपी आहे. हो. आणि आता त्याच्यात लसूण, ती चेचलेली लसूण आहे, ठेचलेली. ओके. वा. आता हे किती वेळ आपल्याला भाजायचं आहे? लसूण थोडा ब्राऊन होईपर्यंत. थोडी ब्राऊन होईपर्यंत. बोलवते का मिरची भाजता ते पण लसूण पण लाल होईल. येस. आता काय करायचं आपल्याला? आता मिरची टाकायची. आता त्याच्यामध्ये मिरची टाकते. जे मेन इन्ग्रेडियंट आहे मिरची. पहिली मिरची स्वच्छ धुवून घ्यायची, पुसायची आणि नंतर ही कापायची. देठा सकट कापायची. डेट तुम्ही बघा इकडे, नंतर तुम्हाला दिसले नाही तर. हे बघा, हा डेट बघा तुम्हाला दिसली. हा, देठा सकट. डेट बघा प्रॉपर आहे पूर्ण. देठाचा कोपरा जरा काढून टाकायचा. आणि थोडासा कापलेला आहे, बाकी आपल्याला सर्व ठेवलेलं आहे बघा. ओके. आता याच्यामध्ये टाकते. येस. आता ही चांगली अशी परतत राहायची कमी गॅसवर. आता हे किती वेळ आपल्याला असं करायचं? तरी 5-10 मिनिटं. मिरची लाल होईपर्यंत. मिरची लाल होईपर्यंत. आता ह्याला वाढ. एक मिरची जादू एक मिरची जादूने काय जॉईन झाली की काय आतमध्ये? अखंड राहिली होती. आता मी त्याच्यामध्ये आहे ना लिंबू पण टाकते. म्हणजे मिरची बरोबर लिंबू टाकला ना. किती लिंबू आहेत ते? 2 लिंबू त्याचे एवढे भाग केले. 2 लिंबू म्हणजे एका लिंबूचे 4 भाग केले. ओके. ते पण आपण त्याच्यात टाकले. आता हे सर्व असं आता ढवळत राहायचं आणि मिरची चांगली मऊ होईपर्यंत ढवळत राहायचं, परतत राहायचं. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे मीठ. मिठाचं प्रमाण बघा तेवढं. चवीपुरता टाकायचा. इकडे बघा, तुम्हाला असं ढवळतच राहायला हवं ते. जरा मऊ पडेपर्यंत. मिरची जरा शिजायला पाहिजे ना. हो.
म्हणजे ते आपल्याला त्याच्या शेपनी समजेल असते की ते नरम झाले ते जरा. आपण तेलामध्ये कसे तळतो मेथी भजीसाठी, बरोबर. तसे व्हायला पाहिजे जरा नरम. आता मी एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि आता ही मिरची आहे ना जरा मऊ व्हायला मी जरा झाकण त्याच्यावर ठेवतो. म्हणजे जरा शिजेल पण ती जरा व्यवस्थित. वाफेने शिजेल ना. बरोबर आहे. आणि इकडे हे आपण वाटण यूज करणार आहे का? हे वाटण बनवायचं आपला कोकणी वाटण असतो ना, कोकणात आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो. काला गोडा मसाला ते आपण टाकणार आहे. ते नाही त्याच्यात नाही टाकणार आहे. हे ताईला शिकायचं होतं ना, असं हे शिकवते मी तिला. आणि आज स्पेशल रेसिपीज खोबरं टाकायचं आहे. आज काय स्पेशल रेसिपीज बनवली आहेत? हा चिकन बनवलंय. दाखवा. हा बघ चिकन. वाव. आता फक्त याला जरा ढवलून दाखवा. हा हे ढवळायचा आवडतो का चमचा? छान झालंय. ओके. आता इथे बघा मी 10 मिनिटं आहे ना झाकण ठेवून ढवळत अशी राहिले. आणि आता मिरचीचा कलर बघा पिवळा झाला ना. हो. हिरवा होता ना तो पिवळा झाला बघा. करपुरीला नाही आहे. चांगलं मिरची शिजवून घेतली. आता त्याच्यामध्ये आहे ना मी काय टाकते बघा, थोडीशी हळद टाकते. आणि मला हे हळद टाकू दे. आणि पर्सनली मला ही लोणचं बोलू दे किंवा ठेचा किंवा चटणी काही बोलू दे, मला हे भरपूर आवडलं. हा आवडलं म्हणून तू बनवायला सांगितलं. येस, परत बनवायला सांगितलं. आता हे शेंगदाण्याचं कूट म्हणजे हा अर्धी वाटी तरी आहे, म्हणजे ही अर्धी वाटी. ओके. हा हे आता शेंगदाण्याचं कूट टाकते त्याच्यामध्ये. आणि हे उरलेलं तेल थोडंसं वरतून टाकायचं. आता शेंगदाण्याचं कूट चिकटेल ना खाली. आता हे ढवळायचं चांगलं, परतून घ्यायचं. मिरची पूर्ण नरम झाली आहे. छान. आणि आता ह्याला किती वेळ? आता काय 2 मिनिटं झाकून ठेवायचा. मग झालं ना. बारीक गॅसवर. हा मिरची लोणचं एकदम तयार झालेलं आहे. आता 2 मिनिटं आहे ना मी ते शेंगदाण्याचं कूट शिजायला हवं ना, आणि त्याला मिरचीमध्ये जायला पाहिजे त्याचा. मग आपण 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. 2 मिनिटांनी तुम्हाला लोणचं दाखवते. गॅस एकदम बारीक करून ठेवलेला आहे. चला इकडे आपलं मिरचीचं लोणचं झालेलं आहे. एकदम मस्त झटपट फटाफट. कोणाला काय भाजी बिजी पण नसेल तर हे असं बनवून ठेवायचं. बनवून ठेवायला नाही ठेवलं ना नाही तरी चालेल, असं करून जायचं. आणि हे तुम्हाला नंतर मग काढून एका बर्नीत भरून फ्रीज मध्ये ठेवायचं. छोट्या बर्नीत काढून मग वापरायचं. आता मी काढून नाही ठेवत. आता तुला मी टेस्टला देते. थोडंसं दे. बस. हे बघा, एक भाकरी आणि हे झालं गावच्या सारखं आपलं खाणं. बस झालं. बस. येस. आता इकडेच बघा मी हे तोडतो आणि इकडे थोडंसं मिरची घेतो. गरम असेल. गरम आहे. ओके. तर हे मी घेतलं आहे. मीठ बरोबर आहे का बघतो मी आता. खातो बघा. व्यवस्थित, एकदम सर्व व्यवस्थित आहे. आणि चव पण बरोबर लागते, जशी लागते ना तशीच लागते. तर तुम्ही पण असं भाकरीसोबत खावा किंवा भाताबरोबर खा. एकदम छान वाटेल बघा तुम्हाला. एकदम बारके बरणे असतात ना असे बारके बरणे, त्याच्यात भरून ठेवायचं. फ्रीज मध्ये ठेवायचं. आता ते थंड झालं की ते भरूनच ठेवणार आहे आणि फ्रीज मध्ये ठेवायचं. लागेल तसं वापरा.